नमस्कार येवकार तुमकां. आमी सद्या पासय मारपाक गेल्ले आसा सिंधुदुर्ग जिल्ल्यांतले जे महाराष्ट्रान आसा. देवगड तालुका आसा तातूंतले एक गांव आनी त्या गांवान जे देवूळ आसा जे कंप्लीट कोरलेलें आसा एका पाशाणान, एका गुफा म्हटलें जाता. सो ते एक्चुअली डिटेल मेळोवपा खातीर म्हाजे बरोबर आसा विवेक तामणकर आणि ताजे कडल्यान आमी एक्चुअली जाणा जावन घेतले. सद्या आमचे कडेन कोणूच कॅमेरामॅन ना, सो आमकां स्वताच दोगांकूय कॅमेरा म्हणून मोबायल घेवन पडटा. आमचे बरोबर आसा विवेक तामणकर जो सध्या हेजे विशीं म्हायती दितलो. विवेक नमस्कार. आपण आता आहोत देवगड तालुक्यातल्या वाडा गावामध्ये आणि या ठिकाणी अत्यंत सुंदर असं एक मंदिर आहे जे कातळामध्ये कोरलेलं आहे. म्हणजे त्याची रचना पाहिली तर ते जांभ्या दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. आपण बघू शकता बाजूला एक सुंदर असा नाला वाहतो आहे आणि त्याचं स्वच्छ पाणी या छोट्याशा ब्रिज खालून जातं. आणि आजूबाजूला बघताय तुम्ही की माडा फुकळीच्या बागा आहेत, ज्या बागा या मंदिराच्या परिसरातलं सौंदर्य वाढवतं. असं सुंदर असं मंदिर आहे. ते आहे विमलेश्वर मंदिर. विमलेश्वर मंदिर अर्थात शंकराचं मंदिर आहे. हे मंदिर तुम्ही बघू शकता, फार सुंदर असं मंदिर आहे. थोडं रुपेशमध्ये मागे जाऊन पूर्ण मंदिर जर दाखवलं थोडंसं मागे जाऊन तर त्या मंदिराची भव्यता आपल्याला लक्षात येते. अत्यंत सुंदर मंदिर आहे, निसर्गाच्या कुशीत आहे. बेसॉल्ट खडक ज्याला म्हणतो अर्थात जांभा दगड, देवगडमध्ये जांभा दगड प्रसिद्ध आहे आणि या जांभ्या दगडामध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. मंदिराचा वरचा जो कळसाचा भाग आहे तो मला वाटतं की नंतर बांधलेला असेल. काही हजार वर्षापूर्वी या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं. त्या काळामध्ये कोकण प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर शैवपंथीय लोक अर्थात शिवाचे भक्त मोठ्या संख्येने होते आणि त्या शिवाच्या भक्तांनी या मंदिराचं बांधकाम केलेलं असावं अशी एक आख्यायिका म्हणा किंवा अशी एक पुराणामधली कथा असू शकते. आणि त्या दृष्टीने या मंदिराकडे पाहिलं असता हे मंदिर या भागातलं अत्यंत मोठं धार्मिक स्थळ आहे. या मंदिराला रस्त्यावरून यायला दोन्ही बदले मार्ग आहेत, परंतु हा एक मार्ग जो गावाला या मंदिराशी जोडतो. आणि आपण बघूया की ह्या मंदिराची रचना कशी आहे, मंदिर कशा पद्धतीने निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. माडाफुकळीच्या बागा आहेत. गाववाल्यांनी बरीच वर्ष हे सगळी निसर्ग संपदा जपलेली आहे. वाडा गावातले लोक हे निसर्गप्रेमी आहेत. सुंदर पाणी या मंदिराच्या बाजूने या ओढ्याचं वाहतं आणि ते समुद्रात जाऊन मिळतं. आता बघू आपण मंदिर कशा पद्धतीने, आपल्याला मंदिराचा आतला भाग कसा आहे, बाहेरचा भाग कसा आहे, या मंदिराची वैशिष्ट्य काय आहेत. अत्यंत वेगळं शंकराची आजवरची मंदिरं आणि शंकराचं हे मंदिर याच्यामध्ये फार मोठा फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. चला मी तुम्हाला मंदिर आतमधून दाखवतो. या मंदिराच्या पायऱ्या देखील जांभ्या दगडामध्ये बांधलेल्या आहेत. जांभ्या दगडाचं बांधकाम करून मंदिराच्या समोरचा भाग थोडा वाढवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हा संपूर्ण मंदिराच्या समोरचा भाग आहे. 1 2 3 4 5 6 7 8 अशा दीपमाळा या ठिकाणी आहेत मंदिराच्या परिसरामध्ये, मंदिराच्या बरोबर समोर. त्याशिवाय मंदिराच्या बाजूला अत्यंत महत्त्वाचं असं कोरीवकाम जे अनेक मंदिरांमध्ये पाहायला मिळत नाही ते म्हणजे हा हत्तीवर माहूत बसलेला आहे. आणि असे 2 हत्ती मंदिराच्या बाजूला आहेत. आणि कदाचित त्या काळामध्ये त्या रक्षकांच्या प्रतिमा असू शकतात किंवा आणखीन काही वेगळं असू शकतं. पण असे हत्ती, भव्य दिव्य हत्ती असे फार कमी प्रमाणात शंकराच्या मंदिराच्या बाजूला कोरीव काम केलेल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतात. ती अत्यंत अप्रतिम प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा संपूर्ण समोरचा भाग आहे जो मंडप आहे. आता इथल्या लोकांनी तो छानपैकी आधुनिक पद्धतीने सजवलेला आहे. आणि इथून वरती गेल्यानंतर मंदिराचा सभामंडप पाहायला मिळतो. आपण सभामंडपात जाऊ आणि मंदिराची पुढची जी काही कलाकृती आहे ती आपण बघू. अत्यंत कलात्मक पद्धतीने या मंदिराचं बांधकाम आहे. आतमध्ये आपण बघू शकता की कशा पद्धतीने मंदिराचं हे बांधकाम आहे. एक म्हणजे निसर्गात वटवाघळांची संख्या फार वाढली आहे. ती वटवाघळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरामध्ये एक वैशिष्ट्य आहे जे आता इथे बाहेर लिहिलेलं पाहायला मिळतं की महिलांना या मंदिरामध्ये प्रवेश नाही. शंकराच्या मंदिरामध्ये मोस्टली म्हणजे कुणकेश्वर मंदिर आहे ते कुणकेश्वर मंदिराच्या गर्भगृहापर्यंत महिला जातात. मात्र या मंदिराच्या गर्भगृहामध्ये महिलांना प्रवेश नाही असं इथे लिहिलेलं आहे. नेमकी त्यामागची आख्यायिका काय आहे ती आपल्याला सांगता येणार नाही, परंतु मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर इथे
या ठिकाणी उत्कृष्ट अशी नंदीची मूर्ती आहे, ती दगडामध्ये कोरलेली आहे. ही नंदीची मूर्ती आहे आणि या गर्भगृहाचं बांधकाम, सभामंडपाचं बांधकाम देखील अंतराळ म्हणतात, तर त्याचं बांधकाम देखील अत्यंत कलात्मक पद्धतीने आहे. ते कोरीव काम केलेलं आहे. दगडामधलं कोरीव काम, एका विशाल शिळेमधलं हे कोरीव काम आहे. आपण बघता दुसरं एक मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिरातलं शंकराचं गर्भगृह हे नेहमी खाली असतं, मात्र या ठिकाणी जे गर्भगृह आहे ते वरती आहे. शंकराची पिंडी आहे ती वरती आहे, म्हणून ती पण आपण शंकराची अत्यंत सुंदर पिंडी या ठिकाणी आहे. आणि बघू शकता की मोस्टली गर्भगृह असतं ते शंकराच्या मंदिरामध्ये खाली असतं, मात्र हे गर्भगृह आहे ते वरती आहे. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण असं वेगळं बांधकाम शंकराच्या मंदिरामध्ये पाहायला मिळत नाही, ते या विघ्नेश्वराच्या मंदिरामध्ये पाहायला मिळतं. ही संपूर्ण हे दगडातलं बांधकाम आहे, काय ज्याला बेसॉल्ट खडक म्हणतात, अर्थात तांबा दगड आहे, त्याच्यामध्ये कोरीव काम करून या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. मंदिर बाहेरून देखील फार सुंदर दिसतं. आपण बाहेरच्या बाजूने कशा पद्धतीने मंदिर दिसतं आणि काय काय कलाकृती पाहायला मिळेल ती देखील आपण पाहू. या मंदिरात वटवाघळांचा आवाज ऐकू येतो. वटवाघळ मोठ्या संख्येने इथे आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ते आवाज करतात. मंदिर परिसरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर दीपमाळ पाहायला मिळतात. मगाशी मी चुकून 8 म्हटलं होतं, पण 8 नाहीत, तर अशा 12 दीपमाळ या ठिकाणी आहेत. आणि या बाजूला या विमलेश्वराच्या मंदिराच्या बाजूला काळभैरवाचं देखील मंदिर आहे. काळभैरवाचं अत्यंत सुंदर आणि ते देखील दगडामध्ये कोरलेलं मंदिर इथे आपल्याला पाहायला मिळतं. हे जे आहे ते काळभैरवाचं मंदिर आहे आणि काळभैरवाची दगडातली मूर्ती आतमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे महाशिवरात्रीला या ठिकाणी उत्सव असतो. महाशिवरात्री दिवशी मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतात, भक्तिभावे देवाची पूजा करतात, आपल्या मनोकामना बोलतात आणि देवाकडे प्रार्थना करतात. काळभैरवाचं हे गणपतीचं मंदिर आहे आणि काळभैरवाचं मंदिर देखील या ठिकाणी हे कोरलेल्या स्थितीमध्ये मंदिर आहे. या ठिकाणी महिलांना प्रवेश नाही आहे या मंदिरामध्ये. या ठिकाणी महिलांना जातो प्रवेश निषिद्ध आहे. काळभैरवाचं अत्यंत सुंदर असं मंदिर आहे जे पूर्णपणे दगडात कोरलेलं आहे. असं मंदिर फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं. काळभैरव मंदिर हे मोस्टली बाजूला असं बांधलेल्या स्थितीमध्ये असतं, पण हे ह्या कातळामध्ये मोठ्या शिळेमध्ये विमलेश्वराचं मंदिर कोरलेलं आहे. त्याच ठिकाणी हे काळभैरवाचं मंदिर देखील कोरलेलं आहे. आतमध्ये आपण बघू शकता की किती सुंदर मंदिर आहे. दगडाच्या पायरीने वरती जायचं आणि या ठिकाणी काळभैरवाचं आपल्याला दर्शन घेता येईल. आणि काळभैरवाची जी मूर्ती आहे ती देखील ह्या दगडाच्या पाषाणामध्येच आहे. अत्यंत सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही या बेसॉल्ट खडकामध्ये म्हणजे जांभ्या दगडामध्ये, कोकणातल्या जांभ्या दगडामध्ये हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये आणखीन काही गोष्टी पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये आहेत वीरगळ आहेत, सतीगळ आहेत. ते देखील या ठिकाणी ग्रामस्थांनी अगदी सुस्थितीमध्ये लावून ठेवलेले पाहायला मिळतात. अनेक मंदिरांमध्ये मी पाहिलं की वीरगळ आणि सतीगळ अस्ताव्यस्त कुठेतरी फेकलेले असतात. मात्र विमलेश्वर मंदिराच्या परिसरात वाडा ग्रामस्थांचं कौतुक करण्यासारखं आहे. ते म्हणजे हे वीरगळ असतील किंवा सतीगळ असतील या ठिकाणी व्यवस्थितपणे लावून ठेवलेले आहेत, जेणेकरून
येणाऱ्या भाविकांना, येणाऱ्या भक्तगणांना, येणाऱ्या पर्यटकांना ते पाहता यावेत, त्याची महती समजून घेता यावी. त्याची एक वेगळी हिस्ट्री आहे, मात्र ती समजून घेण्यासारखी आहे. ते आपण नंतर नक्कीच समजून घेऊ. परंतु ते सुस्थितीत ठेवण्याचं काम इथल्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. त्यामुळे इथे बघता येईल आपल्याला वीरगळ आहेत, सतीगळ आहेत, वीर सतीगळ आहेत, ते पूर्णपणे सुस्थितीत या ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे आणि हे इथलं एक वैशिष्ट्य आहे. तर कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी अनेक धार्मिक पर्यटन स्थळं आहेत. त्याचं एक वेगळं महत्त्व आहे, त्याला एक वेगळा इतिहास आहे, त्याला पुराणामध्ये त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी वर्णन आलेले आहेत. अशी वेगवेगळी ठिकाणं आपण निश्चितपणे पाहू शकता. या ठिकाणी निश्चित या, हे विमलेश्वर मंदिर पहा, त्याच्या परिसराचा सुंदर आनंद घ्या, तिथल्या निसर्गाचा आस्वाद घ्या आणि या ठिकाणी येऊन 100% नतमस्तक व्हा. तुम्हाला समाधान निश्चितपणे वाटू शकतं. दाने दाने में आरोग्य प्राप्तिरस्तु। दाने दाने में सौभाग्य प्राप्तिरस्तु। प्राप्तिरस्तु। अमृत जैसा इसका स्वाद, ये है पौष्टिकता का प्रसाद। कण कण में पंचामृता, रग रग में पंचामृता, तन मन में पंचामृता, देश भर में पंचामृता, घर घर में पंचामृता प्राप्तिरस्तु। शुद्ध भी, स्वाद भी, सेहत भी। पंचामृता खाओ, हेल्दी जियो।